ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। कर्नाटकचा हापूस येऊन तो वेंगुर्लामध्ये विकला जाऊ नये यासाठी आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी संघटित होणं गरजेचं आहे। या तालुक्यातील आंबा वेंगुर्ला हापूस म्हणून पुणे मुंबईत विकला जाऊ शकतो। शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा तालुका खरेदी विक्री संघाच्या ब्रँडखाली आपण मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकतो। यंत्रणा उभी करण्याची जबाबदारी आमच्यावर सोडा, तुमचा माल विकत घेतला जाईल आणि तालुका संघ पुढे विक्री करेल अशी यंत्रणा उभी करण्याचा आमचा मानस असल्याचं प्रतिपादन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे। माझ्या तालुक्यातल्या सगळ्यात माझ्या शेतकरी बांधवांना एक विनंती राहील की आम्ही प्रत्येक जण म्हणतो की देवगड हापूस बरोबर आमची तुलना का केली जाते, देवगड हापूस आणि आमच्यामध्ये काय फरक आहे, तिथल्या शेतकऱ्यामध्ये आणि आपल्यामध्ये आपला विचार करण्याच्या मानसिकतेमध्ये निश्चितपणे फरक आहे। हे मी जबाबदारीपूर्वक या ठिकाणी आपल्या समोर नमूद करू इच्छितो। तिथला आंबा बागायतदार हा पुढच्या 5 वर्षानंतर काय बदल होणार आहे, मग ते बाजारपेठेमध्ये काय बदल होतील, आंब्याच्या उत्पादनामध्ये काय बदल होतील, आपल्याला त्या ठिकाणी औषधं वापरण्यासाठी कुठल्या प्रकारची औषधं भविष्य काळामध्ये वापरावी लागतील आणि ती वापरायची असतील, ती कमी स्वस्तात आपल्याला मिळवायची असतील तर आपल्याला कसं एकत्रितपणे त्याची खरेदी करावी लागेल, याची पूर्वतयारी ते 5 वर्षाच्या पुढचं नियोजन आज करतात आणि म्हणून ते लोक आपला देवगड हापूस म्हणून एक ब्रँड निर्माण करू शकतात। ही वस्तुस्थिती आहे। आपल्याकडे एवढ्या संख्येने मला वाटतं वेंगुर्ला तालुक्यातले फक्त आंबा बागायतदार म्हणून पहिल्यांदाच एकत्र आलेले आहेत, परंतु ही काळाची गरज आहे। आपण एकत्र आलो पाहिजे, या सगळ्या समस्यांबद्दल चर्चा केली पाहिजे, आपले चांगले वाईट अनुभव निश्चितपणे या सगळ्या सभागृहामध्ये आपण एकत्रपणे मांडले पाहिजे। जे चांगलं असेल दुसऱ्याचं ते सुद्धा आपण घेतलं पाहिजे, जे वाईट काय आहे, जे चुका काय आहेत त्या दुरुस्त करून पुढे जाण्यासाठी नेमकं काय करावं लागेल त्याच्या संदर्भात सुद्धा विचार मंथन करण्याची या पुढच्या काळामध्ये आपल्या दृष्टीने फार गरज आहे। पर्यटन दृष्ट्या जर विचार केला तर आपल्या तालुक्याला या पुढच्या काळामध्ये एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त होणार आहे। कारण एका बाजूने मोपा विमानतळ झालंय, दुसऱ्या बाजूने चिपी विमानतळ झालंय आणि याच्या मधल्या कॉरिडॉरमध्ये आपला आंबा उत्पादित करणारा भाग म्हणजे फक्त वेंगुर्ला तालुका आहे आणि त्यामुळे या पुढच्या काळामध्ये एका उच्च दर्जाचे पर्यटक या सगळ्या भागामध्ये येणार आहेत आणि पर्यटक येण्याचा, आपल्या भागात येण्याचा कालावधी आणि आपल्या भागात आंबा पिकण्याचा कालावधी हा सारखा असतो। कारण ज्यावेळी सुट्ट्या सुरू होतात आणि तो पर्यटक आपल्या जिल्ह्यात येतो त्यावेळी देवगडचा हापूस संपलेला असतो आणि त्यावेळी आपल्याकडचा हापूस चालू असतो, परंतु त्याचं मार्केटिंग करण्यामध्ये आपण कमी पडतो। त्यामुळे वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेमध्ये येऊन सुद्धा काही वेळा पर्यटक देवगडच्या हापूसची चौकशी करतो। ही वस्तू वेंगुर्ला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याचं उत्पादन केलं जातं। आंबा बागायतदार शेतकऱ्यांची आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुद्धा फार मोठी आहे, परंतु या सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र आणणं आणि त्यांना तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून, जिल्हा बँकेच्या माध्यमातून पाठबळ देणं आणि त्यांचा उत्पादित माल आंबा वेंगुर्ला तालुका आंबा म्हणून किंवा वेंगुर्ला आंबा म्हणून मार्केटमध्ये घेऊन जाणं आणि त्याची एक वेगळी ओळख तयार करणं, याच्यासाठीचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही या माध्यमातून करतो आहोत। आज या ठिकाणी आजच्या मेळाव्याला खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले। या उपस्थितीवरून असं लक्षात येतं की हा प्रश्न ज्वलंत प्रश्न आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे खतांच्या संदर्भातले प्रश्न असतील, औषधांच्या संदर्भातले प्रश्न असतील, त्यांच्या उत्पादित मालाच्या संदर्भातले प्रश्न असतील, मालावरची प्रक्रिया असेल किंवा कॅनिंगचा प्रश्न असेल किंवा त्याचं पॅकिंग आणि त्याची विक्री व्यवस्था असेल, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात आज सखोल चर्चा झाली। याच्या माध्यमातून आज तालुका आंबा बागायतदार संघाची प्रतिनिधींची नेमणूक आज या निमित्ताने झाली। या पुढच्या काळामध्ये GI नामांकन असेल किंवा त्याचं प्रक्रिया असेल, या सगळ्यासाठी आम्ही एकत्रितपणे काम करणार आहोत।
जिल्हा बँक म्हणून आम्ही यापुढच्या काळामध्ये त्यांना अधिकची मदत करण्याची भूमिका घेतो आहोत आणि तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून या ठिकाणचा उत्पादित माल हा पुन्हा मुंबई किंवा अन्य बाजारपेठांमध्ये विक्रीची व्यवस्था करण्यासाठीचा संकल्प आणि निर्णय आज घेतलेला आहे आणि त्यामुळे आज यापुढच्या काळामध्ये या तालुक्यातला आंबा हा एका बॅनरखाली एका नावाखाली विकण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो. किती उद्दिष्ट काय ठेवलंय, किती यावेळी माल खरेदी? पहिल्या एका वर्षामध्ये साधारणतः 2 लाख डझन आंबा प्रक्रिया झालेला तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून यावर्षी आम्ही विक्री करायचा संकल्प करतो आहोत. पुढच्या वर्षीपासून ही संख्या काही लाखांमध्ये वाढेल, परंतु ही सुरुवात यावर्षी होईल आणि कॅनिंगची खरेदी सुद्धा तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून विकास संस्थांच्या माध्यमातून गावागावामध्ये करण्याचा सुद्धा आज एक आम्ही विचार करतो आहोत आणि निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये करू. माझी या निमित्ताने माझ्या या तालुक्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण संघटित व्हा, एकत्रित या आणि आपला माल योग्य दर्जाने योग्य दराने विकण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करू. त्यानिमित्ताने तुमच्या उत्पादनात वाढ होईल, तुमच्या व्यवस्थापन खर्च कमी करण्यासाठी मदत होईल आणि त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा ही विनंती. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.